नमस्कार, जे.के. किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज मी माझ्या मुलाचा वाढदिवस असल्यामुळे मी एक स्पेशल थाळी बनवणार आहे। पनीर भाजी बनवणार आहे। आपण बघू शकता अशी पनीर भाजी बनवणार आहे। त्यासाठी मी हे पनीर घेतले, अर्धा किलो पनीर आहे। त्याचे मी असे क्यूब्स करून घेतले आणि वाटाणे जे आहेत ती आपली शेंगांची सोलून घेतलेली आहे। ती वाटाणे सुद्धा मी वाफवून घेणार आहे आणि त्यासाठी आपल्याला कांदा लागणार आहे। दोन कांदे मी चिरलेले आहे। ते कांदे मिक्सरमध्ये आपण त्याची पेस्ट करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण टोमॅटोची सुद्धा बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे। बघू शकता तुम्ही ही कांद्याची पेस्ट केली आहे। नंतर ना आपण टोमॅटोची सुद्धा पेस्ट करून घेणार आहे। बघू शकता तुम्ही आपण ही संपूर्ण टोमॅटोची अशी त्याची पण आपण चांगली मिक्सरमध्ये पेस्ट केली आहे। बघू शकता आणि आता आपण जे क्यूब्स केली आहे ते क्यूब्स आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि त्याच्या थोडंसं कोटिंग करण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं हळद टाकली आहे। नंतर लाल तिखट घातली, थोडीच घातली। आपण जास्त तिखट करायचं नाही आपल्याला हे जे आहे हे सर्व पनीरला लागलं पाहिजे अशा प्रकारे थोडी लाल मिरची आणि हळद घातली आहे। थोडंसं मीठ सुद्धा घातलं आहे जेणेकरून आपल्या पनीरला ही टेस्ट छान लागेल। आता हे मी हाताने थोडंसं मिक्स करून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही। आणि आता आपण ही तेलामध्ये थोडीशी फ्राय करून घेणार आहे। जास्त फ्राय पण नाही करणार आहे, संपूर्ण मी टाकून घेतली एका वेळेसच आणि थोडीशी अशी मऊसूतच लागली पाहिजे। कडक पनीर हे आवडत नाही आमच्या इथे जास्त, त्यामुळे मी थोडीशीच अशी परतून घेतली आहे। बघू शकता तुम्ही हे आपली अशी परतून झाली आहे। आता मी ही साईडला काढली आहे आणि यामध्ये आपण जो वाटाणा मी आहे तो सेपरेट शिजवलेला होता तो मी त्यामध्ये टाकला आहे। आणि आता आपण जे आपलं तेल उरलेलं होतं पनीर तळल्यानंतर ते तेल आणि थोडंसं अजून 2 चमचे तेल घातले आणि आता आपण यामध्ये जिरे घातले आणि यानंतर आपण काही खडे मसाले सुद्धा घालणार आहे। यामध्ये आता आपण 2 तेजपान घातली, परत त्यानंतर आपण 2 हिरवी वेलची घातली आहे। नंतर मसाला वेलची सुद्धा घातली आहे आणि 3 एक मिरी घातली आहे आणि लवंगा 2 एक घातले। हे संपूर्ण आपण टाकून त्यानंतर आता आपण जी कांद्याची पेस्ट केली ती मी यामध्ये घातली आहे। ती पण आपण चांगली परतून द्यायची, लालसर अशी होऊन द्यायची आहे। नंतर लगेच आपण टोमॅटो घातले, टोमॅटोची पेस्ट घातली, ती पण आपण चांगली परतून दिली आहे। आणि नंतर आलं लसणाची पेस्ट घातली आहे, ती पण अशी आपण परतून द्यायची आहे। बघू शकता आपले हे चांगले असे परतून द्यायचे, आपण कच्चं ठेवायचं नाही आहे। कच्चं जर ठेवलं तर ती कांद्याचा आणि टोमॅटोचा वास येतो भाजीला। आणि नंतर आपण त्यामध्ये दही घालणार आहे। ज्यावेळेस आपण कमी गॅस करायचा आहे आणि नंतर आपण त्यामध्ये दही घालायचं आहे जेणेकरून आपलं जे दही आहे हे फाटणार नाही। आणि दही हे टाकल्यानंतर आपण थोडंसं साजूक तूपसुद्धा घातलं आहे। आणि आता यानंतर आपण मटर पनीर मिक्स मी मसाला आणला आहे सुहानाचा, तो मी तयार करणार आहे। संपूर्ण अशी घेतली मी ही पोळी आणि त्यामध्ये नंतर आपण 150 ग्रॅमला अर्धा कप पाणी टाकून यामध्ये मिक्स करायचं असं त्यामध्ये डिटेल दिलेलं आहे। त्या पद्धतीनेच मी यामध्ये मिक्स करून घेतलं आहे पाणी। थोडीशी अशी पेस्ट आपली गाढीच झाली पाहिजे, अशी घट्टसरच झाली पाहिजे अशा प्रकारे मी हे मिक्स करून घेतलं आहे, बघू शकता। आणि आपला तोपर्यंत कांदा टोमॅटो ते परतून झालेले आहे ना, तोपर्यंत आपण हा मसाला इकडं मिक्स करून घेतला आहे। आणि आता आपण लगेच ती भाजीमध्ये मसाले घालून ती पेस्ट घालणार आहे। थोडेसे अजून मसाले घालणार आहे, आपली भाजीची क्वांटिटी थोडी जास्त राहणार आहे म्हणून आपण थोडेसे बाकीचे मसालेसुद्धा घालणार आहे। हळद घातली मी, किचन किंग मसाला घातला आहे आणि लाल तिखटसुद्धा घातली 1 चमचा। आणि आता आपण यामध्ये धना पावडरसुद्धा मी घातली आहे। थोडे मसाले आपण सर्वच घातले यामध्ये थोडे। बघू शकता अजून थोडीशी भाजी आपली तिखट झाली पाहिजे म्हणून आपण थोडे मसाले घातले। आता हे मसाले सर्व मी मिक्स करून घेतले आणि आता आपण जी पेस्ट केली आपल्या मसाल्यांची, सुहाना मसाल्याची आपण ती पेस्ट केली पनीर मसाल्याची, ती टाकली आहे। आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे पाणी जे टाकायचं आहे आपल्याला ते गरम करून टाकायचं आहे। मी हे गरमच पाणी टाकलं आहे जेणेकरून आपल्या मसाल्यांचा वास हा तसाच राहील, निघून जाणार नाही। अशा प्रकारे आपण यामध्ये पाणी टाकायचं आहे। तुम्हाला जितकी भाजी हवी असेल तितके तुम्ही त्याची क्वांटिटी ठेवू शकता।
आपण भाजी जर वाटत असेल तर अजून जास्त पाणीसुद्धा आपण घालू शकतो. आपल्याला जितक्या माणसांची हवी असेल तितक्या माणसांची आपण भाजी होऊ शकता. मी अजूनसुद्धा पाणी टाकलं आहे भाजीमध्ये. आपण भाजीची कन्सिस्टन्सी पाहून त्या पद्धतीने आपण भाजीला पाणी घालायचं आहे किंवा आपल्याला जितकी हवे असेल तितकी आपण ही भाजी करायची आहे. बघू शकता आपली ही भाजीला पाणी झालं आहे भरपूर. आणि आता यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे आणि आपली भाजीला उकळी येईपर्यंत आपण उकळी आली की आपण त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी मी हातावर स्मॅश करून टाकली आहे. बघू शकता आपण कसुरी मेथी जी टाकायची याने सुद्धा आपल्या भाजीला टेस्ट खूप छान येते, म्हणून आपण कसुरी मेथी ही घालायची आहे. बघू शकता कशी छान अशी आपली भाजी दिसते. आता आपल्या भाजीला ही उकळी आली की त्यानंतर आपण यामध्ये पनीर घालणार आहे. बघू शकता आपल्या भाजीला ही संपूर्ण अशी उकळी आली. आता आपण हे जे पनीर आहे हे यामध्ये घालणार आहे. आपले मटर आणि पनीर दोन्ही पण आपण यामध्ये घालून देणार आहे. आता आपली ही भाजी संपूर्ण अशी तयारच झाली आहे. सगळे हे पनीर मी यामध्ये घातली आहे. भरपूर अशी भाजी झाली आपली. छान अशी आपली ही भाजी तयार झाली. आता यामध्ये आपलं शेवट राहिलेलं म्हणजे कोथिंबीर. आपण ही बारीक चिरलेली कोथिंबीर वरनं घातली आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण यामध्ये थोडंसं बटरसुद्धा घातलं आहे. आपण आधी तूपसुद्धा घातलेलं आहे, साजूक तूप, आणि थोडंसं आता बटर पण घातलं आहे मी. आणि आपण वरनं थोडंसं पनीर हे किसून घालणार आहे. पनीर जे किसून घातलं की त्याची अजूनच टेस्ट एकदमच छान येते आणि भाजी दिसायला पण छान दिसते, म्हणून आपण हे पनीर असं किसून घालायचं आहे. बघू शकता तुम्ही किती छान असे आपली ही पनीरची भाजी तयार झाली आहे. मी आता ही संपूर्ण थाळी तुम्हाला तयार करून दाखवली आहे. आता यामध्ये मी पनीर भाजी ठेवली आणि आम्ही ती रोटीसोबत खाणार आहे. रोटी तयार करून आम्ही ती रोटीसोबत खाणार आहे. मी रोटीचा सुद्धा व्हिडिओ केलेला आहे, तर तुम्ही माझ्या व्हिडिओवर जाऊन बघू शकता. आणि त्यामध्ये आम्ही कांदा आणि लिंबू आणि थोडीशी शेव ही ठेवली आहे. संपूर्ण अशी थाळी आम्ही तयार केली आहे आणि जिरा राईस तयार केला आहे. आणि असा हा केक आम्ही ठेवला आहे यामध्ये. बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे ही मी संपूर्ण थाळी बनवली आहे. आमच्या मुलांच्या बड्डेसाठी मी ही थाळी बनवली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.